सरकारने विद्यार्थ्यांची लूट थांबवावी या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन। संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषद सरळ सेवा मेगा भरती 2023 या नावाने जाहिरात देऊन विद्यार्थी व विद्यार्थिनीकडून महाराष्ट्र सरकार बेरोजगार असलेल्या विद्यार्थ्यांकडून SC ST करता 900 रुपये व ओपन करता 1000 रुपये प्रायव्हेट कंपनी मार्फत शुल्क वसूल करत असून अक्षरशः बेरोजगार युवकाची लूट सुरू आहे। तत्काळ बेरोजगार युवकाची व युवतीची लूट थांबवून SC ST करिता 50 रुपये शुल्क तर ओपन करिता 100 रुपये अर्ज शुल्क या सरळ सेवा मेगा भरती करता आकारण्यात यावे व बेरोजगार विद्यार्थ्याची लूट थांबावी या मागणीचे निवेदन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद देंडवे व जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे यांच्या नेतृत्वात अकोला जिल्हा अधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले आहे। तसेच या निर्णयावर त्वरित निर्णय न घेतल्यास अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा यावेळी निवेदन देताना वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद देंडवे, जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा प्रभाताई शिरसाट, जिल्हा परिषद अध्यक्षा संगीताताई अडाऊ, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील फाटकर, आकाश शिरसाट, मायाताई नाईक, गजानन गवई, प्रतिभाताई अवचार, प्रमो निधी कोल्हे, कलीम खान पठाण, दिनकरराव खंडारे, किशोर जामनिंग, अजय शेगावकर, गजानन दांडके, पवन बुटे, ज्ञानेश्वर सुलतानी, राम गवानकर, मधुकर गोपनारायण, शरद इंगोले, नितीन सपकाळ, विकास सदाशिव, देवानंद तायळे, राजकुमार शिरसाट, विशाल वाघ, आतिश शिरसाट, प्रमोद इंगळे, संतोष कीर्तक, संदीप शिरसाट, माणिकराव टोबरे, सुरेश कलोरे, शंकरराव इंगोले, डॉक्टर शिराळे, अशोक मेश्राम, गजानन सुरवाळे, शिलवंत शिरसाट, दीपक सावंग, गोपाल भांडे इत्यादी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने निवेदन देताना जिल्हाधिकारी कार्यालयावर उपस्थित होते। परीक्षा शुल्क कमी झालेच पाहिजे, परीक्षा शुल्क कमी झालेच पाहिजे, विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, परीक्षा शुल्क कमी झालेच पाहिजे, विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे। वंचित बहुजन आघाडीचा विजय असो। महाराष्ट्र सरकारच्या वतीनं सर्व जिल्ह्यात जिल्हा परिषदेची सरळ मेगा भरती केलेली आहे आणि त्या भरतीत जे लोक आपले फॉर्म भरतील अशा ओपनसाठी 1000 रुपये फी आणि SC ST साठी 900 रुपये फी एका प्रायव्हेट कंपनीला वसूल करण्याचा ठेका दिलेला आहे। आणि ही प्रचंड लूट थांबवण्यासाठी आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं अकोला वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी आज निवेदन देण्यात आलं। ही जर लूट थांबवली नाही तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हा आम्ही यावेळेस या सरकारला इशारा देत आहोत।